आज आम्ही मराठी विषय मराठी एल एल शिकणार आहोत. आणि मराठी एल एल मध्ये आपण जे प्रश्नपत्रिका असतो त्या प्रश्नपत्रिका मध्ये कसे प्रश्नपत्रिकाचे स्वरूप असतात आणि प्रश्नपत्रिकामध्ये कोणकोणते असे घटक आहेत त्या घटकावर प्रश्न म्हणजे येतात आणि ते किती मार्कचे असतात हे आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण विभाग पहिला हा गद्य आकलन जे आहेत. आता मुलांनो मी इथे एक काही सांगणार आहे. सराव असो पेपर की आपला फर्स्ट सेमेस्टर असो सेकंड सेमेस्टर असो, आपल्याला जेव्हा प्रश्नपत्रिका भेटतो त्या प्रश्नपत्रिका मध्ये जे आपलं टेस्ट बुक असतात जे आपल्याला मराठी एल एल मध्ये जे टेस्ट बुक आहेत त्या टेस्ट बुक मधून जे 5 विभाग केलेले आहे त्या 5 विभागामध्ये आपण ते समजणार आहोत. पण आता मला आज फक्त विभाग एक गद्य आकलन याच्यावर आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर आता या गद्य आकलन पद्य आकलन आणि गद्य आकलन पद्य आकलन स्थूल वाचन आणि एक आहे आपला भाषा अभ्यास आणि दुसरं उपयोजित लेखन. तर असे या म्हणजे 5 विभाग जे आहेत याच्यामध्ये आपला प्रश्नपत्रिका पूर्ण आपला पेपर असतो मराठी पेपर. आता आपण हाँ, तर आता आपण इथे गद्य आकलन मध्ये आज आपण गद्य आकलन मध्ये प्रश्न क्रमांक 1 जे असतो 1 मध्ये अ आणि आ. आता प्रश्न गद्य आकलन जे आहे मुलांनो त्या पेपरच्या कुठलाही पेपर असो सराव पेपर असो आताच मी सांगितलेलं आहे तुम्हाला. हा कुठलाही पेपर असो आपला 80 मार्कचा पेपर त्या 80 मार्कच्या पेपर मध्ये फर्स्ट तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 मध्ये तुम्हाला गद्य आकलन दिसणार आणि गद्य आकलन नंतर तुम्हाला पद्य आकलनचे तुम्हाला पेपर येणार सॉरी क्वेश्चन असतील आणि मग त्यानंतर तुम्हाला पद्य आकलन नंतर स्थूल वाचनचे काय असतील मग भाषा अभ्यासवर असतील मग त्यानंतर तुम्हाला उपयोजित लेखन असतील. तर आता मुलांनो तुम्ही हे सगळे म्हणजे 5 जे विभाग आहेत ते शिकलेले आहात आणि आता या आपण गद्य विभागाचा प्रश्न क्रमांक 1 अ याच्यामध्ये काय असतो हे आपण शिकणार आहोत. आता मुलांनो या वर्षी आपले काही जे मराठीमध्ये जे धडे आहेत जे पाठ आहेत त्या वगळलेले आहेत. आता ते पाठ कोणकोणते आहेत वगळलेले हे तुम्हाला नक्की काय म्हणतात माहिती आहे आपला याच्यामध्ये पाठ जे आहेत त्या पाठामध्ये चुडीवाला, त्यानंतर एक आहे रंग साहित्याचे, त्यानंतर जगनक एकटस्थ स्थूल वाचन आणि एक बीज पेरले गेले. हा हे जे 4 आहेत ते आपण काय म्हणतात हे जे 4 जे धडे आहेत हे आपल्याला याचं काही वाचायचं नाही. आता आपण हे जे बाकीचे जे आहेत आता कवितामध्ये सगळे म्हणजे जेवढे कविते आहेत आपले 7 कविता आहेत या पाठ्यपुस्तक मध्ये 7 कवितामध्ये आपल्याला पूर्ण 7 कविताचे म्हणजे पद्य जे काय करायचे आहे अभ्यास करायचे आहे. त्यानंतर स्थूल वाचन मध्ये 4 आहेत ते स्थूल वाचन 4 मधून आपल्याला 3 जगन कॅक्टसचे ते मायनस करून आपल्याला 3 स्थूल वाचन अभ्यास करायचा आहे. त्यानंतर गद्य आकलन. आता गद्य आकलन मध्ये आपल्याला गद्य आकलन मध्ये चुडीवाला, त्यानंतर आहे रंग साहित्याचे आणि बीज पेरले गेले. हे जे चुडीवाला रंग साहित्याचे आणि बीज पेरले गेले हे वगळले आहेत. आता याचं ना वाचन करता बाकीचे जे धडे आहेत त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर मुलांनो आता आपण काय म्हणतात अभ्यास करून आपल्याला सर्व म्हणजे प्रश्नपत्रिका कसे असतात आणि प्रश्न कसे विचारले जातात आणि प्रश्न कसे येतात ते आपण शिकणार आहोत. आता तुम्हाला मी
इथे सांगणार आहे की प्रश्न जे आहे गद्य आकलन, त्या गद्य आकलन मध्ये प्रश्न प्रश्न क्रमांक एक अ मध्ये जे प्रश्न येतात ते दोन दोन मार्क चार मार्क दोन दोन मार्कचा असतात चार, आणि त्याचा स्वमत असतो हा तीन मार्कचा, चार किती झाले चार पाच सहा सात, सात मार्क हे झाले. आणि त्या प्रश्न क्रमांक एक चा आ आ मध्ये पण तेवढेच मार्क असतात, म्हणजे दोन दोन चार आणि तीन मार्क्स स्वमत. तर असा हे सात सात ते चौदा मार्क्स झाले. आणि मग अनसीन पेसेज लास्ट प्रश्न क्रमांक एक ला ई असतो, प्रश्न क्रमांक एक ला ई असतो, त्याच्यात अनसीन पेसेज असतात, ते चार मार्क साठी विचारले जातात. तर आता आपण हे जे आहे गद्य आकलन मध्ये टोटल अठरा मार्क्स आहेत, तर या अठरा मार्क्स मधून आपण आज आपल्याला प्रश्न क्रमांक एक ला अ आणि प्रश्न क्रमांक एक ला आ, अ आणि आ हे आपण आज शिकणार आहोत. अ आणि आ, तर अ आणि आ मध्ये क्वेश्चन जे असतात कसे असतात आणि कसे येतात. आता मागच्या वर्षी जे 2020 जे बोर्डाचे पेपर झालेलं होतं SSC बोर्ड, त्या पेपरचं मी थोडस इथे PPT तयार केलेला आहे, आणि त्या पेपरच्या PPT तयार करून मी तुम्हाला इथे त्याच्या म्हणजे क्वेश्चनचा आन्सर कसे करायचं शोधायचं पेसेज मधून अनसीन पेसेज मधून ते आपल्याला सॉरी ते तुम्हाला मी सांगणार आहोत. आता जे आहे आपण इथे हे बघा मुलांनो, आता हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल प्रश्न क्रमांक एक चा अ चा आहे. प्रश्न क्रमांक एक चा अ उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता याच जे आहे सीन पेसेज, हे सीन पेसेज तुम्हाला याच्या नंतर हे वरचं जे आहे पेसेजच्या वरती जे क्वेश्चन आहेत हे क्वेश्चन तुम्हाला हे क्वेश्चन दिसणार आहे. आणि पेसेज याच्या खाली आता याचा पेसेज हे बघा हे पेसेज आहे. आता हा पेसेज याच्या पेसेजच्या वर दोन क्वेश्चन आहेत. आता तुमच्याकडे मुलांनो टेक्स्ट बुक आहे, आणि टेक्स्ट बुक नंतर तुमच्याकडे क्वेश्चन पेपर असतील या नसतील, पण आपल्याला इथून शिकायचं आहे गद्य आकलन, आणि आपल्या पेपरची सुरुवात गद्य आकलन पासून सुरू होतोय. तर आता हे बघा प्रश्न क्रमांक एक ला अ असतो, प्रश्न क्रमांक एक ला अ मध्ये प्रश्न क्रमांक एक विभाग तुम्हाला दिसणार गद्य आकलन विभाग एक गद्य असं म्हणून प्रश्न क्रमांक एक अ. आता इथे दिलेला आहे उताऱ्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. उताऱ्याच्या आधारे आता तुम्हाला पेसेज देणार आहे, त्या उताऱ्याचा जे आधार आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्या सूचना अनुसार आपल्याला कृती करायची आहे. आता इथे फर्स्ट आहे प्रश्न क्रमांक एक अ मध्ये फर्स्ट दिलेला आहे कोणते लिहा, कोणते लिहा. आता कोण आहेत ते आपल्याला इथे लिहायचं आहे, आणि उताऱ्याच्या सूचना अनुसार आपल्याला काम करायचं आहे. आपल्याला सीन पेसेज मध्ये जायचं आहे, त्या पेसेज मध्ये जाऊन आपल्याला याचं उत्तर शोधायचं आहे, आणि अचूक उत्तर शोधून आपण इथे लिहिणार आहोत. तो आता तुम्ही सर्व आता स्टुडंट आता इथे जसं तुम्हाला हे पेपर भेटल्यावर तुम्हाला प्रश्न क्रमांक एक चा अ बघून तुम्हाला ते वाचायचं, आणि पूर्ण त्यानंतर आपलं जे आहे पेसेज त्या पेसेज वाचायचं. आता हे पूर्ण पेसेज आहे, आता या पेसेज पूर्ण आहे की दोन महिने. आता हे जे पाठ आहे ह्या जे धडा आहे या धडा हे जो पेसेज आहे तुम्हाला माहित आहे, तुम्ही टेक्स्ट बुक वाचले आहात, पुस्तक वाचले आहात, अभ्यास केलेले आहात. तर आता हे कोणत्या पाठाचे आहे आणि हे कोणत्या धड्यात म्हणजे पाठ म्हणजे धडा याच्यातून जे घेतलेलं आहे ते आपलं उपास चार नंबरचा जे धडा आहे त्याच्यातून हे म्हणजे पेसेज आहे. आणि त्या चार उपवास पाठातून आपल्याला इथे मागच्या वर्षी 2020 काय म्हणतात पेपर बोर्डाचा पेपर मध्ये फर्स्ट जे गद्य आकलन होता त्या गद्य आकलन मध्ये प्रश्न क्रमांक एक मध्ये हा प्रश्न म्हणजे हे पेसेज आणि याचे क्वेश्चन्स आलेले आहे. ठीक आहे,
आता आपण हे जे आहेत याचं कोणते लिहा, नेहमी तिरके बोलणारे, बटाटा सोडण्याचा सल्ला देणारे. आता असं हे दोन नंबर मार्केटच्या दोन गुणचे हे प्रश्न आहेत. तर आता नेहमी तिरके बोलणारे, आता हे सगळे तुम्ही उपवास हा धडा शिकलेले आहात आणि तुम्ही आजकाल आता सगळे ऑनलाईन मध्ये शिकलेले आहात. सगळ्यांना आपापले शाळेतील जे मराठीचे जे शिक्षक आहेत या शिक्षकांनी शिकवले असतील उपवास हा पाठ. तर हा उपवास जे पाठ आहे हे सगळ्यांना माहित असेल की उपवास म्हणजे उपवास पाठ हे कशात म्हणजे काय इथे सांगितलेलं आहे. तर तुम्ही हे पेसेज बघत आहात स्क्रीनवर आणि हे पेसेज बघून तुम्हाला लक्षात येत असेल की अरे हा तो पंत तो पंत होता आणि तो त्या उपवासच्या त्याचा म्हणजे अट होता म्हणजे ते वजन कमी करायचं होतं. तर त्याला काय जे लोक होता ते लोक म्हणजे त्याचे जे मित्रमंडळी होते त्याचे ऑफिसचे होते ते त्याला काय मार्गदर्शन करत होते हे सगळं तुमच्या लक्षात आलं असेल आता उपवास पाठ हे स्क्रीनवर बघून. तर आता या मागच्या वर्षीचा पेपर आहे बोर्डाचा. तर आपण याचा काय दिलेलं आहे स्क्रीनवर की 2 महिन्यात 50 पौंड वजन कमी करून दाखवून तर खरा असं भीष्म प्रतिज्ञा करून मी आहारशास्त्राच्या पुस्तकात डोके घालू लागलो. प्रोटीनयुक्त पदार्थ चरबीयुक्त द्रव्य वगैरे शब्दाबद्दलची माझी आस्था वाढू लागली. हे सगळं म्हणजे आपल्याला वाचायचं आहे मुलांना. हे पूर्ण जे आहे पेसेज वाचायचं आहे आणि नीट समजायचं आहे आणि नीट समजून घेऊनच त्याचे अचूक उत्तर आपल्याला काढून आपल्याला कुठे लिहायचं आहे हे जे क्वेश्चन आहे पुढे त्याचं म्हणजे वरच्या भागात कोणते लिहा इथे आपल्याला अचूक उत्तर लिहायचं आहे. तर आता आपण याच्यामधून आपण याला नीट वाचू. नीट वाचल्यानंतर आपण त्याचे काय करूया क्वेश्चन जे आहे क्वेश्चनचे आन्सर काढूया. तर आता आपल्याला इथे काय म्हणतात नेहमी तिरके बोलणारे. आता तुम्हाला हे पाठ शिकवलेले आहेत सरांनी टीचरने. तर आता हे नेहमी तिरके आता जे पंत आहेत त्या पंत आपल्याला इथे समजायचं आहे की पाठ कशाबद्दल आहे पाठामध्ये काय सांगितलेलं आहे. तर हे म्हणजे आपण जर पाठ समजून घेतलं ना व्यवस्थित तर आपल्याला कुठलाही क्वेश्चन असो ते क्वेश्चनचा आन्सर आपण आपल्याला येणारच आहे ना आपण करणारच आहोत ना आपला जे क्वेश्चन आहे ते क्वेश्चन अचूक होणार म्हणजे न चूक म्हणजे आपल्याकडून चूक नाही होणार. तर असं हे जे आहे कोणते लिहा नेहमी तिरके बोलणारे. आता आपण आपल्याला माहित आहे मुलांना की नेहमी तिरके बोलणारे म्हणजे पंतजी होते त्या पंतजीला नेहमी त्यांच्यासोबत तिरके बोलत होते. तर आता या आपण सगळं जेव्हा आपण हे शिकूया पूर्ण सॉरी वाचूया तर हे वाचल्यानंतर आपल्याला कळेल की त्यांच्यासोबत कोण म्हणजे असे तिरके बोलत होते. हा म्हणजे तिरके बोलणे म्हणजे त्यांना टोमणे बोलणे म्हणजे त्या पंतजी सोबत कोण टोमणे बोलत होता कोण त्यांना टोमणे मारत होते. तर असे आपल्याला समजायचं आहे. तर आपल्याला ज्या कोण स्टुडंट आहेत आणि त्यांना माहित आहे त्यांनी चांगलं ते धडा म्हणजे सरांनी कुठल्याही सरांनी शिकवता वेळेस त्याने जर चांगलं लक्ष दिलं असेल आणि त्यांना माहित असेल की पंतजी होते आणि त्यांना कोण त्यांना असं म्हणजे टोमणे मारत होते टोमणे बोलत होते तर त्यांना माहित असेल जोनोबा रेंगे त्यांना असं टोमणे करत होते नेहमी त्यांच्या सोबत तिरके बोलत होते आणि त्याच्या लक्षात येणार आणि लक्षात येऊन त्या इथे क्वेश्चनचा आन्सर पुढे लिहिणार आहे. तर आता जोनोबा रेंगे आपण इथे बघणार आहोत. हे जे आहे जोनोबा रेंगे इथे जोनोबा रेंगे कुठे आहे पेसेज मध्ये हे बघा मी रेड जे आहे त्या अंडरलाईन केलेला आहे या जोनोबा रेंगे. आता या जोनोबा रेंगे जे आहे हे नेहमी पंतजी सोबत म्हणजे जे आहे त्यांना नेहमी तिरके बोलायचे नेहमी त्याला टोमणे मारून बोलायचे. तर आपण या पहिला जे आहे गद्य आकलन मध्ये प्रश्न क्रमांक पहिलाचा अ मध्ये आपण पहिलावाला आपण इथे आन्सर जोनोबा रेंगे हे शिकल्या ठीक आहे आपण शोधून काढलंय. आता काही काही स्टुडंट काय करतात असं याच्यात एवढे असे गोंधळतात
की काय करायचंय कसं करायचंय आणि तो याचं अँसर एवढे लांब लिहितात म्हणजे एवढं म्हणजे 2-3 लाईन मध्ये लिहितात हे चुकीचं आहे मुलांनो. आपल्याला समजायचं पूर्व पाठ समजायचं आणि क्वेश्चन समजायचं प्रश्न समजायचा आहे की आपल्याला प्रश्न नेमकं काय विचारतोय म्हणजे प्रश्न मध्ये काय विचारतायत ते आपण समजून त्याचं उत्तर काढायचं आहे उत्तर शोधून आपल्याला लिहायचं आहे असं नाही की त्या आपल्याला क्वेश्चन आहे आणि त्याचा आपण भलतेच काय लिहित आहोत असं होऊ देऊ नका. आता मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे की आपल्याला पाठ शिकायचा आहे पाठचा अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास करून ते जे लहान लहान जे 1 मार्कसाठी जे क्वेश्चन असतात आता मी तुम्हाला सांगितलेलं की नेहमी तिरके बोलणारे असे जे शब्द आहेत ते पाठामध्ये अभ्यास करून आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आता याच जे आहे जोनोबा रेंगे आता हा आता हे जे आहे जो नेहमी तिरके बोलणारे जोनोबा रेंगे आपण हे बघितलं आता हे बटाटा सोडण्याची सल्ला देणारे आता त्यांना बटाटा सोडण्याची सल्ला देणारे आता बटाटा सोडायला त्याला सल्ला कोण दिला होता आता इथे आपल्याला काय म्हणतात शोधायचं आहे की त्याला बटाटा चं नाव घेऊ नको बटाटा सोडायचं आहे असं त्याला कोण बोलला होता त्याला कोण दिलं होतं म्हणजे सल्ला हे आपल्याला इथे लिहायचं आहे. तर आता इथे बघा पेसेज आहे त्या पेसेज मध्ये पॅरेग्राफ तुला सांगतो मी पंत डाएट कर बटाटा सोड बटाट्याचे नाव काढू नकोस हो म्हणजे कुठं राहता म्हणून विचारलं तर नुसतं चाळीत राहतो म्हणा बटाट्याची चाळ म्हणू नका वजन वाढेल असं खो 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 जोनोबा रेंगे आईस मला काय म्हणावे मला कळत नाही नेहमी तिरके बोलायचे म्हणजे काय हे आपण जोनोबा रेंगे तिरके आता बटाट्याचे जे सल्ला सोकाची त्रि लोकेकर आता हे जे आहे सोकाची त्रिलोकेकर याच जे अँसर आहे हे अँसरच्या याचा हे बघा हे इथे मी रेड मध्ये तुम्हाला अंडरलाईन करून दाखवलेलं आहे सोकाची त्रिलोकेकर ठीक आहे. तर असा आपल्याला काय करायचं आहे पेसेज मध्ये जे आन्सर असतात ते आन्सर अचूक लिहायचा आहे. तो मुलांनो हे प्रश्न क्रमांक 1 चा पहिला जे क्वेश्चन आहे हे पहिला क्वेश्चन आपल्याला असं पूर्ण करायचं आहे. आता याच्यामध्ये हे कोणते लिहा नेहमी तिरके बोलणारे कधी कधी वेगळे प्रश्न असतात प्रश्न वेगळा विचारू शकतो पण आपल्याला कुठून तिथूनच उताऱ्याचा आधार घेऊन आपल्याला जे पेसेज असतात त्या पेसेजचा आधारच घेऊन आपल्याला ते उत्तर लिहायचं आहे त्या उत्तर शोधून लिहायचं आहे. तर आपल्याला मुलांनो आपण अभ्यास जर केला आहे तर आपल्याला कसेही प्रश्न विचारू द्या आपण प्रश्नाचे उत्तर नेमकं देणार आहोतच ठीक आहे. तर आता हे जे आहे आता हे आपला प्रश्न क्रमांक 1 चा अ झालेला आता आपण प्रश्न क्रमांक 1 मध्येच आपण पुढे बघूया प्रश्न क्रमांक 1 मध्येच 2 आता दुसरा त्याच पेसेज असणार आणि तोच पेसेज मध्ये काय म्हणतात आपल्याला प्रश्न क्रमांक 2 आपल्याला भेटणार आहे आणि प्रश्न क्रमांक 2 नाही प्रश्न क्रमांक 1 चा 2 ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1 चा 1 आपण आता शिकलेला आणि प्रश्न क्रमांक 1 ला दुसरा कृती पूर्ण करा पंताचा आस्था वाढू लागलेले शब्द हे आपला 2020 चा जे पेपर आहे त्या पेपरचा आधार घेऊन हा तयार करून मी तुम्हाला प्रश्न क्रमांक गद्य आकलनचा 1 आणि 1 चा अ आणि आ याचा माहिती तुम्हाला देत आहो. तर आपण प्रश्न क्रमांक 1 चा अ चा पहिला बघितलं आता प्रश्न क्रमांक 1 चा दुसरा तो पंताची आस्था वाढू लागलेले शब्द आता पंताची आस्था लागलेले जो शब्द आहे ते आपल्याला ते पेसेजच मध्ये जायचं आणि ह्या पेसेज जे आहे त्या पेसेज मध्ये पंताचे आस्था लागलेले कोणते 2 शब्द आहे ते 2 शब्द इथे आपल्याला वाचायचं आणि वाचून ते आस्था वाढू लागलेली 2 कोणते 2 शब्द आहे ते 2 शब्द आपल्याला इथून शोधायचा आहे.
तो मुलांनो आपण असं वाचायचं पेसेज की त्याचं उत्तर आपल्याला कुठे भेटणार, तर आपण हे वाचणार आहोत आणि वाचूनच ते त्याचे उत्तर आपण अचूक काढणार आहोत. तर मुलांनो हे बघा इथे आहे अशी, हे इथे मी अंडरलाईन करत आहोत, अशी भीष्म प्रतिज्ञा करून मी आहार शास्त्राच्या पुस्तकात डोके घालू लागलो. प्रोटीनयुक्त पदार्थ, चरबीयुक्त पदार्थ, नुसत्या कॅलरीज मला दिसू लाग चरबीयुक्त चरबीयुक्त द्रव्य वगैरे शब्दांची माझी शब्दाबद्दलची माझी आस्था वाढू लागली. तर आता इथे जे आहे आपण इथे हा हे बघा इथे प्रोटीनयुक्त पदार्थ आणि चरबीयुक्त द्रव्ये हे जे आहेत ह्या दोन म्हणजे वाढू लागली असं त्या शब्दाबद्दलची आस्था यांना पंतांना वाढू लागले होते. तर असं ह्या आपल्याला म्हणजे क्वेश्चन आहे, क्वेश्चनचा आन्सर आपल्याला लिहायचा आहे. तो मुलांनो आपण हे जे आहे क्वेश्चन पहिला तर ह्या क्वेश्चन क्रमांक जे आहे प्रश्न क्रमांक एक त्याच्या पहिल्या मधून हे दुसरा बघितलाय पंताची आस्था वाढू लागलेले शब्द. आपण पंताची प्रोटीनयुक्त पदार्थ आणि चरबीयुक्त द्रव्ये वगैरे शब्दाबद्दलची माझी आस्था वाढू लागली असं कोण पंतजी बोलत होते. तर त्या पहिला वाला प्रोटीनयुक्त पदार्थ आणि चरबीयुक्त द्रव्य वगैरे या बद्दलचे या शब्दांचे त्यांना वास्तव आस्था वाढू लागलेले शब्द होते. तर हे पंत जे आहेत आपले काय म्हणतात उपवास पाठामध्ये हे प्रश्न क्रमांक पहिलाचा दुसरा, तर दुसरा पण आपल्याला पेसेज मध्ये सीन पेसेज मध्ये जाऊन आपल्याला शोधून लिहायचे आहे. आता मुलांनो प्रश्न क्रमांक पहिलाचा एक दोन आपण बघितलेला, आता एक दोन बघून आपण पहिला वाला दोन मार्क साठी आपण बघितलेला, आता हे दोन मार्क साठी आपण दुसरा बघितलेला, हे चार झाले. आता त्याच्या नंतर आहे प्रश्न क्रमांक एक मध्ये अ मध्ये प्रश्न क्रमांक एक अ मध्ये तिसरा म्हणजे ते पहिले आपण बघितलेला पहिले जे आहे हे बघा हा प्रश्न क्रमांक एक अ हे दोन मार्कासाठी, त्यानंतर प्रश्न क्रमांक एक अ मध्ये हे दुसरा दोन मार्क, हे चार झाले आणि हे प्रश्न क्रमांक एक चा तिसरा तीन, तो चार चार दोन दोन चार आणि हे तीन सात. तर हे सात मार्क जे आहे प्रश्न क्रमांक एक अ मध्ये प्रश्न क्रमांक एक अ मध्ये आपण हे सात मार्कचा आपण कसे म्हणजे प्रश्न येतील आणि प्रश्न क्रमांक एक अ मध्ये कसे म्हणजे लिहायचे आहे पेसेज सीन पेसेज मधून ते तुम्हाला मी आता हे सांगत आहो. तो प्रश्न आता तीन तिसरा बघत आहो प्रश्न क्रमांक एक तिसराचा. आता मी इथे आहे पंताना उपासाबाबत मिळालेल्या विविध सल्ल्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. आता हे सोमत, आता ह्या सोमत आहे मुलांनो, आता ह्या तीन मार्कसाठी सोमत आपल्याला इथे लिहायचं आहे. आता तुम्ही सोमत स्वतःच्या मतानुसार तुम्ही पाठ वाचले आहात, तुम्हाला धडा माहिती आहे, तुम्ही चांगले शिकले आहात, तर या सोमत तुम्ही तुमच्या आधारे लिहू शकता. पंतांना उपासाबाबत मिळालेल्या विविध सल्ल्यांचे वर्णन. आता पंत होते, त्या पंतांना उपासाच्या बाबत जे लोकांकडून जे त्यांचे मित्रमंडळी आहेत घरचे लोक आहेत त्याला कोणकोणतं त्यांना कोणकोणते सल्ला द्यायचे त्यांना कोणकोणते सल्ला मिळायचं हे वर्णन तुमच्या शब्दात लिहायचं आहे मुलांनो. ठीक आहे, आता हे तीन मार्कसाठी हे जे आहे सोमत, हे सोमत तुम्हाला विचारणार आणि सोमत तिथे तुम्ही लिहिणार आहात. तर आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे प्रश्न क्रमांक एक मध्ये अचा प्रश्न क्रमांक एक अचा पहिला वाला दोन मार्कचा झालेला, त्याच्यानंतर दुसरा म्हणजे प्रश्न क्रमांक एकचा दुसरा हा दोन मार्कचा जो तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे आणि प्रश्न क्रमांक एकचा जो तिसरा आहे ते स्वमत आहे.
मुलांनो ह्या सात मार्क प्रश्न क्रमांक एक मध्ये आहे आणि ह्या सात मार्क आपल्याला करायचे आहे। आता मुलांनो आता आपले अभ्यास वरती आपल्याला मिळालेले गुण आहे, तुम्ही जसे अभ्यास कराल तसे गुण मिळेल। आता इथे जो तुम्हाला मी फक्त सांगितलेला आहे की कसे क्वेश्चन राहतील आणि कसं आपल्याला शोधायचे आणि लिहायचं आहे आणि शोधून उत्तर अचूक उत्तर काढायचे आहे। तर आता आता हे जे उपवास पाठ आहे या उपवास पाठामधून हे क्वेश्चन विचारले गेलं आहे। आता हे क्वेश्चन दुसऱ्या पाठामधून पण येऊ शकतात आणि कोणत्याही पाठातून येऊ शकतात। तर असा या कोणताही पाठ असू द्या, कोणतेही धडे असू द्या, कुठलाही प्रश्न असू द्या, जर तुमचा अभ्यास पूर्ण झालेले आहे, तुम्ही चांगले अभ्यास केले आहात, तो कुठल्याही म्हणजे पाठाचे प्रश्न असो ते तुम्ही म्हणजे त्याचे उत्तर लिहिणारच आहात। तर आता मुलांनो हे तुम्हाला मी काय म्हणतात सांगितलेलं आहे की प्रश्न क्रमांक एक मध्ये काय असेल। प्रश्न क्रमांक एक मध्ये परत एकदा सांगतो, प्रश्न क्रमांक एक मध्ये अ मध्ये फर्स्ट दोन मार्कचा क्वेश्चन राहील, मग त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक एक मध्ये दुसरा राहील, ते दोन पण दुसरा जो राहील तो पण दोन मार्कचा दोन गुणचा क्वेश्चन राहील आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक एक मध्ये तिसरा ते सहमत राहील। ते हे तुम्हाला हे स्क्रीनवर दिसले आहेत आणि हे आपल्याला सात मार्कचा प्रश्न क्रमांक एक चा अपूर्ण करायचा आहे। आता आपण प्रश्न क्रमांक काय म्हणतात एक चा आ बघणार आहोत। आता प्रश्न क्रमांक एक चा आ ठीक आहे। आता हे सोमत जे आहेत, सोमत तुम्हाला माहिती असेल। आता सोमत काय आहे, पंतान उपासा बाबत मिळालेल्या वीज सल्ल्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा। आता आपल्याला तुमच्या आपल्या शब्दात लिहायचं आहे, पंताला कोण काय सांगत होते, बटाटा सोडण्याची सल्ला, साखर सोडण्याची सल्ला, कोणी डाळ खाऊ नको, कोणी डाएट कर, तो कोणी काय म्हणतात रनिंग कर, असे त्यांना ते वेगवेगळे जे सल्ला देत होते त्या सल्ला आपल्याला ते म्हणजे इथे लिहायचा आहे ठीक आहे। आता ह्या सोमत मध्ये आपल्याला तीन मार्कचा पूर्ण करायचा आहे। तुमचा प्रश्न क्रमांक एक, आता प्रश्न क्रमांक दोन मध्ये जाणार सॉरी प्रश्न क्रमांक एक त्यात आ मध्ये जाणार आहोत। आता आता आपण आ बघणार आहोत। ए बघा, प्रश्न क्रमांक स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, या स्क्रीनवरती प्रश्न क्रमांक दोन, या प्रश्न क्रमांक दोन सॉरी प्रश्न क्रमांक एक मध्ये आ दिसत आहे। आपण प्रश्न क्रमांक दोन नंतर बघणार आहोत। आता मी तुम्हाला फक्त प्रश्न क्रमांक एकचाच सांगत आहो ठीक आहे। तर आता हे प्रश्न क्रमांक एक जे आहे हे एक मध्ये आ, पहिले अ बघितला मग आता आपण आ बघ आ मध्ये आलोय प्रश्न क्रमांक एकच्या आ। आता प्रश्न क्रमांक एकच्या आ मध्ये मुलांनो इथे जे आहे तसंच म्हणजे आपल्याला सेम म्हणजे प्रश्न क्रमांक जसे एक एकच्या अ होता तसंच प्रश्न क्रमांक एकच्या आ मध्ये पण सेम गुण आहे आणि या सेम गुण म्हणजे हे सात सात चौदा मार्क्स है ना। तिथे आपण सात मार्क बघितलं होता, दोन दोन चार आणि एक स्वमत तीन, चार तीन सात। आता इथे पण दोन दोन चार आणि स्वमत तीन म्हणजे सात सात चौदा मार्क्स आणि त्यानंतर आहे एक तुम्हाला अनसीन पेसेज प्रश्न क्रमांक एक ला ई मध्ये येणार। लास्ट प्रश्न क्रमांक एक ला ई मध्ये अनसीन पेसेज येणार, त्या पेसेज मध्ये तुम्हाला ते चार मार्कचा क्वेश्चन असेल। तर आपण आता ई नंतर आपण बघणार आहोत, आता आपण आ बघत आहोत प्रश्न क्रमांक एकच्या आ। तर प्रश्न क्रमांक एकच्या आ मध्ये आपण उताऱ्याच्या आधारे सूचनेअनुसार कृती करा। आता तसंच आहे सेम, आपण प्रश्न क्रमांक एकच्या अ बघितलं तसेच प्रश्न क्रमांक एकच्या आ बघत आहोत। तर आ मध्ये पण आपल्याला काय विचारलेलं आहे की उताऱ्याच्या आधारे सूचनेअनुसार कृती करा। प्रश्न आता इथे आहे पहिला नंबर वन, पहिला का ते लिहा। आता इथे आपल्याला का ते लिहा इथे दिलेलं आहे। पहिला मध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, फर्स्ट प्रश्न असा आहे डॉक्टर मासेलकर यांना मासेल हे गाव सोडावे लागले कारण। आता हे प्रश्न क्रमांक एक आ ह्या आ मध्ये दुसऱ्या धडाचा या दुसऱ्या धडातून हा पेसेज घेतलेला आहे। आपण पहिला उपास पाठाचा आपण पेसेज बघितला। आता हे मासेलकर जे आहे हे सगळं मुलांना तुम्हाला माहीत असेल
हे जे मासेलकर म्हणजे तुम्हाला हे डॉक्टर मासेलकर जे आहेत यांचं नाव बघूनच तुम्हाला माहीत होत असेल, माहीत झालं असेल की हा कोणत्या पाठातून आहे. आपल्याला पाठ ओळखायचा आहे आणि पाठ ओळखून त्याचं म्हणजे म्हणजे त्याच्या त्याला ओळखून त्या पाठाला ओळखून आपण त्याचे आन्सर पूर्ण करणार आहोत. तर आता इथे हे डॉक्टर मासेलकर आता डॉक्टर मासेलकर हे कुठल्या पाठातील आहे हे आपण बघणार आहोत. ऊर्जा शक्तीचा जागर हे जे आहे आठ, तर ह्या आठवा जे पाठ आहे तुमच्या टेक्स्ट बुक मध्ये असेल बघा, पाठ क्रमांक धडा क्रमांक आठ, ठीक आहे. तर त्या आपण ऊर्जा शक्तीचा जे जागर आहे प्रश्न जे धडा आठ आहे त्या आठ मधून हा घेतलेला आहे प्रश्न क्रमांक एक आ मध्ये. ते का ते लिहा हे दोन मार्कासाठी विचारलेलं आहे मुलांनो. का ते लिहा, आता का आहे ते लिहा, आपल्याला लिहायचं आहे कारण लिहायचं आहे. आता कारण पहा, मासेलकरांनी जे मासेलगाव सोडले त्यांना सोडावं लागला, ते का सोडावं लागला. हा मासेलगाव, हा डॉक्टर मासेलकर होते त्यांना मासेलगाव का सोडावं लागला. तर आता आपण पाठ शिकलेले आहोत, तुम्हाला माहित असेल की अरे मासेलकर म्हणजे जे होते डॉक्टर मासेलकर ते लहानपणी त्यांच्या ते सहाव्या वर्षी होतं आणि सहाव्या वर्षाचे होते तेव्हा त्यांचे वडील वारले होते आणि वडील वारल्यामुळे त्यांच्या घराचे सगळं म्हणजे छत्र जे म्हणजे त्यांचं काम जे सगळेच घराचे जे त्यांच्या आईवर सगळं काम आलेलं म्हणजे सगळं घरचं पाहणे म्हणजे त्यांच्या आईवर म्हणजे मुलापासून ते सगळं म्हणजे बाहेरच्या कामापासून तर सगळं त्यांच्या आईची म्हणजे देखभाल होती. तर आता इथे पहा कातेलिया डॉक्टर मासेलकर यांना मासेल हे गाव सोडावे लागले कारण. आता इथे आपल्याला हे वाचल्यानंतर आपल्याला म्हणजे तुमच्या समोर मुलांनो तुमच्या समोर असं हे आन्सर म्हणजे क्वेश्चन वाचल्यानंतरच तुम्हाला असं आन्सर तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की हा मासेलकर म्हणजे मासेल कसे होते, त्यांचे बालपणी कसं गेलाय, ते कसे शिक्षण घेतले, असं तुमच्या डोक्यात म्हणजे ते तुम्ही वाचले आहात तर तुमच्या डोक्यातच असे क्वेश्चनचे हे म्हणजे तो पाठ लक्षात यायला पाहिजे आणि त्याचा आन्सर लक्षात यायला पाहिजे. हा डॉक्टर मासेलकर यांना मासेल हे गाव का सोडावे लागले कारण, शाळेत कसा जाऊ असा प्रश्न डॉक्टर मासेलकर यांच्या पुढे उभा राहिला कारण. तर आता याचा आपल्याला पेसेज मध्ये हा पेसेज आहे, हा पेसेज मध्ये आपल्याला याचं उत्तर शोधायचं आहे. आता इथे आपल्याला पूर्ण हे पेसेज वाचायचे आहे मुलांनो. आमचे मूळ गाव दक्षिण गोव्यातील मासेल, माझे बालपण तिथेच गेले, माझे मामाही याच गावातले, तिथल्या एका मैदानावर खेळल्याच्या आणि पिपळण कट्ट्यावर बसून निवांतपणा अनुभवल्याच्या पुसटच्या आठवणी माझ्या मनात अधून मधून वाऱ्याच्या लहरी सारख्या येत असतात. हे पूर्ण जे आहे हे पूर्ण आपल्याला पेसेज वाचायचं आहे आणि वाचून आपल्याला हे जे क्वेश्चन आहेत या क्वेश्चनचा आन्सर अचूक काढायचा आहे आणि इथे लिहायचा आहे. तर आता आपण डॉक्टर मासेलकर यांना मासेलगाव सोडावे लागले कारण आपण इथे बघणार आहोत कारण की त्यांना का सोडावे लागले. आता हे बघा इथे दिलेले आहे त्यांना हे बघा मी अंडरलाईन केलेला तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर. उदरनिर्वाहासाठी आमचे मासेल हे गाव सोडावे लागले. सहाव्या वर्षी जे त्यांचे वडील होते ते वडील वारले आणि वारल्यानंतर हे एकदम उदरनिर्वाहासाठी ते गाव मासेल गाव जे होतं लहानपणी बालपणीचे जे गाव होतं ते गाव त्यांना सोडावं लागले आणि ते सोडून ते कुठे आले हे तुम्हाला माहीतच असेल. ते मुंबईत येऊन पोहोचले होते हे सगळे स्टुडंटना माहिती असेल. तर आता आपण तिथे क्वेश्चनचा आन्सर जे आहेत आन्सर बघणार आहोत की ते त्यांना जे मासेलगाव मासेलकरांना मासेलगाव सोडावे लागले कारण याचा आपण प्रश्नाच्या उत्तर आपण शोधत आहोत. त्या या उत्तर होणार उदरनिर्वाहासाठी ते मासेलगाव त्यांना सोडावा लागला, ठीक आहे. तर आता हे जे आहे
काय म्हणतात त्याचा क्वेश्चन आपण इथे क्वेश्चनचं आन्सर आपण इथे पॅसेज मध्ये शोधून काढला आहे. आता शाळेत कसं जाऊ, शाळेत कसा जाऊ असा प्रश्न, शाळेत कसं जाऊ असा प्रश्न. हा बघा आता इथे दुसरा आहे की दुसऱ्या मध्ये शाळेत कसा जाऊ असा प्रश्न डॉक्टर मासेरकर यांच्या पुढे उभा राहिला. कारण शाळेत आता तो अत्यंत गरीब, त्यांची आई होती फक्त, वरील वारले होते. तर असा या प्रश्न होता की शाळेत कसा जाऊ, शिकायसाठी पैसे नाही, फी नाही शाळेत भरायला. ते हे असं म्हणजे एक प्रश्न आहे की शाळेत कसा जाऊ, कोणासमोर, मासेलकर समोर प्रश्न उभा झाला आहे की शाळेत कसा जाऊ असा प्रश्न डॉक्टर मासेलकर यांच्या पुढे राहिला. कारण आता कारण काय, तर आपल्याला इथे जायचं आणि इथे आपण काय म्हणतात त्याचं उत्तर अचूक काढायचं आहे की दारिद्र्याशी, हे बघा अंडरलाईन, संघर्ष करणारी माझी अल्पशिक्षित आई शिक्षणासाठी असलेला होता पण ते दारिद्र्याशी एकदम संघर्ष करत होते, त्यांच्याकडे फी नव्हता भरायसाठी शाळेचा. त्याच्यामुळे त्यांचा म्हणजे समोर एक प्रश्न उभा झाला की मी शाळेत कसा जाऊ. तर असा आपल्याला इथे काय म्हणतात कोणती फी, हे बघा मी अंडरलाईन केलो, कसा जाऊ हे प्रश्नांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्नाचे उत्तर इथे तुम्हाला मी अंडरलाईन करून दाखवलेला आहे. तो मुलांनो असं तुम्हाला जे क्वेश्चन आहेत क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला शोधून पॅसेज मधून काढायचा आहे. तर आपण हे बघितलेले आहे डॉक्टर मासेलकर यांना मासेल हे गाव सोडावे लागले कारण, आणि शाळेत कसा जाऊ असा प्रश्न डॉक्टर मासेलकर यांच्या पुढे उभा राहिला कारण, हे इथे का ते लिया कारण विचारलेलं आहे 2 मार्कासाठी. ते आपण 3 पेसेज मध्ये जाऊन आपण हे याचे उत्तर काढलेले आहोत. ते हे त्याचाच पेसेज आहे, या एक पेसेजचा भाग आहे. आता त्यानंतर आहे आ मध्ये दुसरा, आ मध्ये दुसरा, हे बघा आ मध्ये दुसरा. आता हे 2 आकृती पूर्ण करा. हे 2 मार्काच्या डॉक्टर मासेलकर यांच्या मासेल गावातील आठवणी. आता आठवणी डॉक्टर मासेल यांच्या गावातील आठवणी, आता त्यांच्या आठवणी कोणत्या होत्या, त्यांना गावातील आठवणी कोणत्या होत्या, तर आपण इथे बघणार आहोत याचा. आपल्याला इथून काय म्हणतात पेसेज मध्ये जायचा आणि पेसेज वाचून त्याचं जे उत्तर आहे ते उत्तर आपल्याला पेसेज वाचून काढायचं आहे. तर त्यांना जे आठवणी होता पुसटच्या आठवणी, हे बघा मी अंडरलाईन करून तुम्हाला पुसटची आठवणी, त्यांच्या मनात जे होता ते वाऱ्यासारखं लहरीसारखं येत होतं, ते आठवणी कोणकोणते आहेत, एका मैदानावर खेळल्याच्या आणि पिंपळ कट्ट्यावर बसून निवांतपणा अनुभवल्याच्या ते आठवणी. तर आपण इथे जे आहेत काय म्हणतात क्वेश्चनचे क्वेश्चन काय होता, क्वेश्चन होता की डॉक्टर मासेलकर यांच्या मासेल गावात गावातील आठवणी. ते हे 2 आठवणी ते आहे, एक मैदानावर खेळल्याच्या आणि दुसरा पिंपळ कट्ट्यावर बसून निवांतपणा अनुभवल्याच्या आठवणी. ते हे जे आहे मुलांनो हे आपल्याला काय म्हणतात क्वेश्चनचं आन्सर असं म्हणजे लिहायचं आहे आणि आपण लिहून त्याचा उत्तर अचूक आम्ही काढू शकतो. तो आता हे जे आहे प्रश्न डॉक्टर मासेलकर यांच्या मासेल गावातील आठवणी आपण बघितलेला आहे. पहिला वाला मी अंडरलाईन करून तुम्हाला दाखवलेला आता पेसेज मध्ये की पहिला काय होतं, पहिला काय होतं की मैदानावर खेळल्याच्या आणि दुसरा पिंपळ कट्ट्यावर बसून निवांतपणा अनुभवल्याच्या, हे 2 आहेत, ह्या 2 इथे आहे. आता स्वमत आहे मुलांनो. आता स्वमत मध्ये बघा शालेय विद्यार्थ्यांच्या भूमिकेतील डॉक्टर मासेलकर यांच्या तुम्हाला जाणवलेला गुणविशेष सुधारण लिहा. आता तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 मध्ये अमध्ये तुम्हाला जसं खाली स्वमत तुम्हाला सांगितलेलं होतं की स्वमत 3 मार्कसाठी लिहायचं आहे, तसं सेम आ मध्ये 3 मार्कसाठी इथे स्वमत लिहायचं आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या भूमिकेतील, जेव्हा मासेलकर शालेय विद्यार्थी होता त्या जेव्हा त्या भूमिका होत्या विद्यार्थी भूमिका होती त्यावेळेस त्यांचे जाणवलेला तुम्हाला जाणवलेला गुणविशेष, त्यांच्यामध्ये काय गुणविशेष जाणवलेला आहे त्याच्याबद्दल आपल्याला इथे स्वमत लिहायचं आहे. आता मुलांनो स्वमतसाठी आपण इथे तुम्हाला माहित असेल आपण धडा शिकलेले आहोत आणि या धडामध्ये
आपल्याला माहिती आहे की मापसेलकर हे कसे शिक्षण घेतले, त्यांची शिक्षण कशी झाली आणि त्यांचे गुण विशेष काय होते, कसे ते हुशार होते शाळेत आणि ते कसे त्यांनी म्हणजे शिक्षण घेतलेले, हे सगळं आपल्याला म्हणजे लक्षात घेऊन म्हणजे आपल्याला अभ्यास करून आणि धडा वाचून आपल्याला ते स्वमत लिहायचं आहे. तर स्वमत साठी मुलांनो तुम्हाला इथे तुमच्या अनुसार तुम्ही अभ्यासानुसार तुम्ही स्वमत करणार आहात. आता स्वमत साठी तुम्ही पेसेज जे शीन पेसेज आहेत त्या पेसेजचे म्हणजे आपल्याला पेसेज मध्ये जायचं नाही, याला आपण काय करायचं आहे स्वमतला आपण पाठ लक्षात घेणार आहोत आणि पाठाच्या आधारे आपल्याला पाठ माहिती आहे तर या पाठाच्या अनुसार आपण स्वमत पूर्ण करणार आहोत. तर असा या प्रश्न क्रमांक एक अ आणि आ आपण हे दोन बघितलेला आहो, एक अ आणि आ. अ मध्ये 7 नंबरचा 7 गुणच आणि आ मध्ये 7 गुणच 7 7 14 मार्क्सचा. आता हे आज फक्त आपण अ आणि आ प्रश्न क्रमांक एक च्या अ आणि आ ठीक आहे हे आपण बघितलेलं आहो. आता मुलांनो आता पुढच्या वेळेस आपण दुसरा टॉपिक वर भेटणार आहोत. आता वेळ झालेली आहे. यादव सर हॅलो. हा सर. हा सर आवाज येते. हो आवाज येते ना सर. सर वेळ झाली ना? हा वेळ तर संपली आहे. हा वेळ संपली आहे. मुलांना काय डाऊट असेल तर विचारून घ्या. ओके आता ठीक आहे सर. एखादा स्टुडंट कोणी स्टुडंटला डाऊट असेल प्रश्न क्रमांक एक च्या अ आणि आ मध्ये तर ते विचारू शकतात. कोणाला काय विचारायचं आहे? हॅलो. हा बच्चो किसी को कुछ पूछना था पूछ सकते हो. आज जो भी पढ़ाया गया है उससे लेके आपको अगर कोई भी डाउट है तो पूछ सकते हो. पूछना है किसी को कुछ तो हैंड रेस कीजिए. हाँ सर. ओके सर. सर वाटत कोणाला काहीच नाही विचारायचं आहे. हो हो सर. ठीक आहे सर आपण मीटिंग लीव करा सर.